नमस्कार. गोमंतक टीव्हीचेर आमी घेवन आयला आयचो सुवाळो गोमंतक ब्रँड्स ऑफ गोवा. गोंयच्या वेगवेगळ्या क्षेत्रांतले वेगवेगळ्या वाठारांतले हांगासर वेगवेगळे प्रतिश्ठीत असे ब्रँड्स तुमच्या मुखार येतले आनी तांचो सन्मान हांगासर जातलो. तर पळयात गोमंतक ब्रँड्स ऑफ गोवा. गोमंतक हे गोव्याच्या जनमानसाचं प्रतिबिंब आहे. गोव्याचं मत आहे, गोव्याच्या मनोमानसीचं दर्शन आहे. आणि म्हणूनच पूर्वकाळापासून कुठचाही गावातला एखादा वृद्धग्रस्त सुद्धा दुकानावर जायचा आणि एक गोमंतक दीर आहे असं म्हणायचा, हे आपण सर्वजण जाणतो. तो गोमंतकच असायचा, पण गोमंतक नसला तरी त्याला काही फरक पडायचा नाही, कारण वर्तमानपत्र म्हणजे गोमंतक असं जणू समीकरण होऊन गेलं होतं. त्या गोमंतकची धुरा आज जे यशस्वीरित्या सांभाळत आहेत ते श्री राजू नाईकजी, संचालक संपादक. मी विनंती करते सर्वांच्या वतीनं की आपण स्वागत तसंच प्रास्ताविक करावं. मंचावरील सर्व मान्यवर, गोव्याचे उमदे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, माजी मुख्यमंत्री श्री प्रतापसिंग रावजी राणे, श्री दिगंबर कामत, रवी नाईक, लक्ष्मीकांत बाब पारसेकर, माजी मुख्यमंत्री लुईझिन फालेरो, तसेच सकाळ समूहाचे कॉर्पोरेट हेड राजेंद्र हुंडे आणि गोवा लोकमतचे सरव्यवस्थापक सचिन पवार, या कार्यक्रमासाठी जमलेले गोव्यातील प्रमुख उद्योजक आणि माझ्या मित्रांनो, आज मंचावरती संपूर्ण नेत्यांची मंदिराळी जमलेली आहे. मी नेते केवळ मुख्यमंत्री नाही, त्याच्यामध्ये सर्व पक्षीय नेते आहेत. आणि सर्व पक्षीय नेते गोव्यातील नामवंत उद्योजकांचा सन्मान करण्यासाठी इथे जमलेले. ही एक अत्यंत विरळा आणि महत्त्वाची घटना आहे असं मी मानतो. उद्योगाचा जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा उद्योग हा कुठल्याही राजकीय विश्वाला बांधलेला नसतो. उद्योग हा गोव्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये, गोव्याच्या आर्थिक विकासामध्ये महत्त्वाचा हातभार लावत असतो, महत्त्वाचं योगदान देत असतो. त्यामुळे उद्योगासंदर्भात विचार करताना तो केवळ पक्षीय दृष्टिकोनातून विचार होत नाही, तर तो एक सर्वंकष राज्याच्या अर्थव्यवस्थेला उभारणी देणारा, कलाटणी देणारा आणि वेग देणारा असा तो विचार असतो. आणि त्या दृष्टीनं अर्थव्यवस्थेबद्दल आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा विधानसभेमध्ये जसं सर्वजण कोणताही पक्षीय अभिनिवेश न ठेवता ज्याप्रमाणे चर्चा करतात, डिबेट करतात, त्याप्रमाणे गोव्याचे सर्व रथी महारथी नेते इथं जमलेले आहेत. ब्रँड्स ऑफ गोवा आणि गोमंतकबद्दल आम्ही जेव्हा बोलतो तेव्हा तोही एक गोव्यातला एक प्रमुख ब्रँड आहे. गोवा मुक्तीच्या अवघ्या 2 वर्षामध्ये गोव्यात गोमंतकची सुरुवात झाली. गोव्यातील लोकांना त्या काळात लोकशाही म्हणजे काय याचाही गंध नव्हता. गोमंतकचे पहिले संपादक बा. सातोस्कर यांनी लिहून ठेवलेलं आहे की त्यांनी म्हटलं की गोव्यातील लोकांना पत्रही लिहिता येत नव्हती. अशा वेळी जी काही पत्रं यायची ती आम्ही गोमंतकमध्ये छापायचो, परंतु ती आम्ही सरकार दरबारी नेऊन देत असो की हे काम आहे, हा इथं साकव बांधायचा आहे, हा एक छोटा पूल आहे, इथं रस्ताच नाही आहे, या गावाला रस्ता किंवा या गावाला पुलानं जोडणं महत्त्वाचं आहे. म्हणजे गोव्याच्या परिवर्तनाची सुरुवात ज्या पद्धतीनं गोव्यामध्ये 1963मध्ये सरकार स्थापन झालं, तशीच 1963मध्ये गोमंतकची सुरुवात होऊन लोकशाहीची पायाभरणी गोमंतकनं केली असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर अनेक वर्तमानपत्र आलं, आता इलेक्ट्रॉनिक मीडिया येतोय, वेगवेगळ्या पद्धतीनं गोव्याच्या माध्यम समूहांची भर सतत पडते, परंतु गोमंतक स्थिर आहे. आणि गोमंतक सतत आपलं जे काही आपल्यासाठी जो काही वसा जो गोमंतकच्या आमच्या पूर्वाश्रमीच्या संपादकाने घेतला आहे तो अजूनही तसंच चालू आहे. मी असं म्हणेन की गोमंतक केवळ माध्यम समूह नाही, तर गोमंतक ही एक चळवळ आहे. आम्ही ज्यांना चळवळ म्हणतात त्यांना
तातूंत भितर लोक येतात, तातूंत भितर लोकशाही चड घट करपाची एक बुनयादी वावर येता, तातूंत भितर एक एक उद्योग, तातूंत भितर अर्थवेवस्था, तातूंत भितर राजकारण. खूब लोकांक दिसता की माध्यम म्हणलें की राजकारण आयलें, पूण फकत राजकारण हेच माध्यमाचें तत्व नासता. तर तातूंत भितर अर्थवेवस्था येता, तातूंत भितर सातत्यपूर्ण अर्थवेवस्था येता, सस्टेनेबल डेव्हलपमेंट जो आतां शब्द परत येता आनी पर्यावरणाच्या संदर्भात तो चड येता आनी पर्यावरण आमकां चड लागता गोंयकारांक. कारण आमी आतां क्लायमेट चेंज, वातावरण बदल, तुमी पळयलो फाटले कांय दीस पावस पडटा, ह्या दिसांनी केन्ना पावस पडनाशिल्लो, फाटल्या कांय दीस इतली गरमी वाडल्या की गोंयांत अशे तरेची गरमी कित्याक वाडटा असो प्रश्न पडटा. आनी आमी गोमंतक टीव्हीचेर त्या संदर्भात चर्चा केल्ली. NIOचे सायंटिस्ट आयले, ताणें आमकां सांगलें गोंयांत दोट्टी संकट आसा. एका अर्थान समुद्र पातळी वाड जातली, पणजे उदका सकयल वचपाची भिरांत आसा. दुसऱ्या अर्थान गरमी वाडटली. म्हणजे आमचें टुरिजम जाचेर केंद्रीत आसा ते सगळीं संकटां आमच्या मुखार तकलेचे वयर जशें काळी कुपां येवची तशे तरेचें संकट आज वयर दिसता. अशे वेळार आमकां कसले उद्योग जाय, आमकां सस्टेनेबल स्वयंपोशक विकास म्हळ्यार कितें, आमकां अर्थवेवस्था गोंया भितर फुडल्या 20 वर्सांत कशे तरेची जातली, ही सगळी अर्थवेवस्था आमी, आमचे उद्योजक, आमचे सरकार, आमचे विरोधी पक्ष हे सगळे एकठांय जावन ताचेर चर्चा कशी करतले, ह्या सगळ्याचो एक एकत्रीत विचार जावपाची गरज आसता. आनीक अशे तरेचे जेन्ना सुवाळे जातात, अशे तरेचे जेन्ना उद्योग किंवा उद्योजक किंवा अर्थवेवस्थेक वेग दिवपी जे पळय हांगा बसल्यात ते जेन्ना अशे तरेचे उद्योजक जेन्ना येतात तेन्ना अशे तरेची चर्चा जाता आनी ती जावप स्वाभावीक आसा. आमची औपचारीक हो सुवाळो जातकीर आमी गोंयच्या आदल्या मुख्यमंत्र्या कडेन एक ल्हानशी डिबेटी करूंक सोदतात, जी आमच्या गोमंतक टीव्हीचेर ती वितरावपाची एक इच्छा आमी बाळगिल्या. गोंयच्या उद्योगाची तांच्या मनांतली संकल्पना कितें आसा हो एक ल्हानशी अशी डिबेट अशी जावची अशें म्हाका दिसता. हांव तुमचो चड वेळ घेना. गोमंतकच्या वतीन तुमकां परत एकदां हांव येवकार दितां. आमचे जे मानेस्त आसात तांकांय हांव येवकार दितां. गोमंतक टीव्ही, गोमंतक डिजिटल आनी कांय दिसांनी आमचो गोमंतक टायम्स हो इंग्लीश दिसाळें सुरू जातलें. तो असो एक सर्वंकश, एक स्ट्रॉंग मिडिया गोंयच्या मुक्तीच्या 60 वर्सांत आनी गोमंतकाच्या 60 वर्सांत तुमच्या मुखार दितलो. तो तुमकां एक खडेगांठ अशें फक्त मिडियम दिवचो ना, तर गोंयचे फुडार घटमूट उरचो, गोंयचो फुडार सुरक्षीत उरचो. आनी जाका आमी गोंय म्हणटात आनी अभिमानान आमी गोंयकार म्हणून सांगतात, ते आमचें गोंयय सुरक्षीत उरचें हो आमचो हावेस आसतलो. आनी तो हावेस आमी मुखार व्हरतले, खंयचेय प्रेशर, खंयचोय दबाव घेनासतना. परतून हांव तुमकां सगळ्यांक येवकार दितां आनी म्हजें सुरवेचें उलोवप सोंपयतां. धन्यवाद. इतकंच फक्त काम नसतं तर समाजाप्रती असणारी बांधिलकी जपणं हे सुद्धा त्या प्रत्येक माध्यम समूहाचं काम असतं आणि ते गोमंतक गेली 60 वर्ष सातत्यानं करतंय. आजही तोच प्रयत्न आम्ही करतोय. या पुढच्या काळामध्ये गोवा नेमका कसा असेल, गोव्याच्या भविष्यासाठी, गोव्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी नेमके काय विचार मुख्यमंत्र्यांनी केलेत हे सगळे जाणून घेण्यासाठी मी विनंती करतो मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना की त्यांनी आपले विचार मांडावे. गोमंतक ब्रँड्स ऑफ गोवा पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यासपीठाचेर उपस्थित आसात गोंय राज्याचे आदले मुख्यमंत्री बाब प्रतापसिंग रावजी राणे, बाब दिगंबर कामत, लक्ष्मीकांत पार्सेकर, लुईजीन फलेरो, तशेंच बाब रवी नाईक आदले मुख्यमंत्री आनी आतांचे एग्रीकल्चर मिनिस्टर. व्यासपीठाचेर आसात बाब राजू नाईक, सचिन पवार आनी राजेंद्र मुंजे. म्हज्या समोर बशिल्ले आसात मिडियांतले सगळे फ्रेंड्स आनी ब्रँड्स ऑफ गोवा हे पुरस्कार घेवपाक येयल्ले वेगवेगळे पुरस्कार विजेते. खरें म्हणल्यार हांव तयारी नाशिल्लो सगळ्यांक पुरस्कार दितलो आनी ताज्या उपरांत हांव उलयतलो म्हणून, पण म्हाका दिसता तेणी सगळ्यांत पयली बॅटींग म्हाकाच करपाक लायली. खंयच्यान सुरवात करप हेंच म्हाका कळना जालें. 2 मिनटां हांव म्हणजे सगळ्यांचे पुरस्कार कोणा पुरस्कार कसले कसले मेळ्ळ्या, कितें कितें ब्रँड्स आसा हाजेर सगळ्याच्या उपरांत उलोवप म्हणल्यार एनी हांव सगळ्यांत पयली जे सगळे पुरस्कार विजेते आसात तांकां वेगवेगळे गोवा ब्रँड्स ज्यांच्यांनी आपलें नांव करता करता गोंयचें नांव व्हड केलां. आमी म्हणटा की आपलो ब्रँड एस्टाब्लीश करता करता की केनेको हांगासर आसात. कित्याक जरी हांवें मुद्दामून म्हटलें किंवा आपलो ब्रँड एस्टाब्लीश करतानाच गोंयचें नांव त्या ब्रँडा कडेन जोडलें गेलां आनी गोंयचेंय नांव व्हड जालां. त्या सगळ्यांचे
खरोखरूच हांव मना पासून अभिनंदन करता. हांव सरकाराच्या वतीन तांचे खूब खूब अभिनंदन करता. आपल्याच खातीर ताळयो वाजोवन घेवच्यो सगळ्यांनी. म्हाका दिसता बरेच जाण सगळे गोंयचे विविध उद्योजक आसात जेंच्यांनी कॉन्ट्रिब्युशन्स गेली कितलींशींच वर्सां म्हणजे गोंयांत जेंचें कॉन्ट्रिब्युशन आसा, गोंयच्या उदरगतीक जेंचें कॉन्ट्रिब्युशन आसा, गोंयच्या आर्थीक उदरगती खातीर तुमचो खूब व्हडलो हातभार आसा. निश्चितच रित्या तुमी तुमचो ब्रँड एस्टाब्लीश करता आसतना गोंयच्या आर्थीक उदरगतीक हातभार लायता आसतना आमी पळयता जाका इकोसिस्टम क्रिएट करपाक जाय. ती इकोसिस्टमूय बी तुमी क्रिएट करपाक शकल्या. हांव इकोसिस्टम इतक्याच खातीर म्हणटा, आपलो बिझनेस वाडटा आसतना ताका इतर जी इकोसिस्टम लागता ताच्या खातीर स्किलिंग लागता, ताच्या खातीर मॅनपावर लागता, ताच्या खातीर जी ह्युमन रिसोर्स लागता ती ह्युमन रिसोर्स तुमी तयार करपाक शकले. आनी गोंयांत अशा पद्दतीचो एक इकोसिस्टम आमी सगळे जाण करपाक शकले. त्याय बद्दल खरोखरूच तुमचे सगळ्यांचे अभिनंदन. गोमंतक गोंय मुक्त जाल्या उपरांत नेक्स्ट इयर म्हणजे 61 गोंय स्वतंत्र जालें आनी 62तल्यान गोंय गोमंतक स्वता सुरू जालो. गोमंतक हो इटसेल्फ गोंयचो एक ब्रँड आसा म्हणपाक काय हरकत ना. बाब राजू नायकान जेन्ना सांगलें की बरेचशे जाण पेपर दी म्हणनासले की गोमंतक दी म्हणटाले. बरीच वर्सां की गोमंतक दी म्हणटाले आनी खंयचो पेपर हातान दिला तो पळयनासतना तो पेपरूय घेताले. ही खरें म्हणजे कॉलगेट दी म्हटल्या उपरांत आमी खंयचीय पेस्ट दिता आनी आमी ती घरा घेवन वयता. तितूंतलोच गोमंतक हो स्वता इटसेल्फ गोंयचो ब्रँड आसा. हांव खरोखरूच तांच्या फर्स्ट एडिटर बाद सातोस्कर पासून आतां बाब राजू नाईक पर्यंत ह्या सगळ्यांचे, जितून नारायण आठवले, शरद कारकानीस हे सगळे जाण आयले, त्या सगळ्यांचे खूब खूब अभिनंदन करता. आनी गोमंतक हो सदोदीत आपल्या अग्रलेखा खातीर नावाजलेलो आसा. आपलो अग्रलेख म्हणजे अग्रलेख वाचपी खुबशे जाण आसतले जांकां अग्रलेख म्हटल्या उपरांत तो कितलो ब्रँडींग करता हें सगळ्या जाणांक खबर आसा. सदोदीत आमी पेपर हो अग्रलेखा खातीरच जाणलो वता. आपलो ब्रँड हो तो एस्टाब्लीश केलो वता आनी गोमंतकान खरोखरूच आपलो ब्रँडींग हें सातत्यान अग्रलेखा खातीर केलां. आमी जेन्ना पळयता की एक आज गोंयांत जेन्ना गोवा ब्रँड हो पुरस्कार दिवपा खातीर तांच्यांनी आज फुडें सरसावल्या. सरकाराच्याय तकलेन संकल्पना आसा. सरकार येता त्या 30 तारखे दीस म्हणजे स्टेटूड डे मनोवपाचो आसा. आनी स्टेटूड डे मनयता आसतना गेली 35 वर्सां म्हणजे 87 पासून आतां पर्यंत हें हांवें मुद्दामून कित्याक सांगलें, फाटले एक 7-8 दीस म्हज्या तकलेंतल्यान आमी स्टेटूड डे खूब व्हडल्या प्रमाणांत म्हणिनाशिल्ले. बट स्टेटूड डेच्या निमित्तांत गोंय घटक राज्य जाल्या उपरांत, गोंय घटक राज्य घडत आसतना गोंय कशा पद्दतीत घडलां आनी गोंयांत कोणा कोणाचे कॉन्ट्रिब्युशन्स आसा हाजी केन्ना तरी सरकारान दखल घेवपाची गरज आसा. आनी ती दखल घेवपा खातीर स्टेटूड डेच्या कार्यक्रमाच्या निमित्तांत आमी अशाच धर्तीचेर म्हणजे कार्यक्रम करपाचो सरकारानूय ठरयला. आनी म्हाका खरोखरूच म्हणजे गोमंतकाची संकल्पना आवडली. कारण आमी म्हणटा की ज्याचें कॉन्ट्रिब्युशन राज्याच्या चलन घडणीत आसा ताका जर आमी केन्नाच ताची दखल घेतली नासत जाल्यार योग्य ठरचें ना. ताजी प्रत्येकाची दखल घेवप, मागीर तो एग्रीकल्चरिस्ट आसूं किंवा तो इंडस्ट्रियलिस्ट आसूं, तेज्या ह्या गोंयच्या चलन घडणीत ताचें कॉन्ट्रिब्युशन खूब व्हडलें आसा. आनी त्या खातीर आमी खंय तरी केन्ना गोमंत भुशण पुरस्कार एखाद्या दुसऱ्याकूच मेळटलो, पण अशे कितलेशेच लोक आसतले ताका जर आमी दर वर्सा अशा वेगवेगळ्या लोकांची दखल घेतली आसत जाल्यार तांकांय बी म्हणजे आमी म्हणटा की तांचेंय कॉन्ट्रिब्युशन आसा, तांकांय हुरूप येतलो आनिकूय नेटान काम करपाचें. आज आमी जेन्ना स्टार्टअप सेल किंवा स्टार्टअप सेलाच्या अंदर नवीन नवीन स्टार्टअप येत आसा, ल्हान ल्हान स्टार्टअपांचें आमी एप्रिसिएशन तांकां कॉंग्रेच्युलेट करता, जाल्यार म्हाका दिसता गेली कितलींशींच वर्सां जे काम करतात तांचेंय खंय तरी कॉंग्रेच्युलेशन करपाची गरज आसा. तांच्यांनी बी खूब मोठें कॉन्ट्रिब्युशन केलां. त्या खातीरच बी आमी स्वता सरकार म्हणून येता त्या स्टेटूड डेच्या निमित्तांत अशाच पद्दतीचो कार्यक्रम खूब मोठ्या प्रमाणांत, पयलो कार्यक्रम हांव मोठ्या प्रमाणांत म्हणना, बट एक बरो कार्यक्रम गोंय सरकारच्या वतीन करपाचें आसा. आनी त्या निमित्तांत वेगवेगळे जेंचे गोंयच्या उदरगती खातीर जेंचो वांटो आसा तोय वांटो तांकां कॉंग्रेच्युलेट करपा जाय आसा. आज राजून उलयता आसतना एक विचार निश्चितच मांडलो. गोंय खूब ल्हान आसा, गोंय खूब माणकुलें आसा. एके वाटेंतल्यान दर्या आसा, दुसरे वाटेंतल्यान आमी म्हणटा की आमकां दुसरे वाटेंतल्यान दोंगर लागता.
म्हणजे 67% फॉरेस्ट एके वटेंतल्यान CRZ हे सगळें करता आसतना गोंयची उदरगत कशी सादप हो एक खूब मोठो प्रश्न आसा. सस्टेनेबल डेव्हलपमेंट हाज्या सकयल हांव कळपाक जाय म्हणून सांगता. आमी 7 नंबराचेर आशिल्ले, फाटल्या वर्सा आमी 4 नंबराचेर पावले. आमचो प्रयत्न आसा ह्या वर्सा निश्चितच आमी दुसऱ्या नंबराचेर पावतले, हाज्या खातीर आमी प्रयत्न केला. आनी हांव जेन्ना सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणटा तेन्ना सगळ्याचो समतोल राखता आसतना आमकां एके वटेन फॉरेस्टाची काळजी घेवपाक जाय आनी दुसरे वटेंतल्यान उदरगतूय जाय, इंडस्ट्री जाय, कारण शेवटी एम्प्लॉयमेंट जनरेशन हातूंतल्यानूच जावपाक शकता. आनी त्या खातीर एनवायरॉन्मेंटलचो आमकां समतोल राखता आसतना हें करपूय गरजेचें आसा. आनी ताकाच लागून आमी जेन्ना इंडस्ट्रीचो विचार करता, मागीर IT इंडस्ट्री आसतली, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री आसतली, एके वटेंतल्यान इलेक्ट्रॉनीक मॅन्युफॅक्चरींग सिटी आसतली, अशा पद्दतीच्यो विविध इंडस्ट्री आज ज्यो गोंयांत येवपाक सोदता तांकांय आमी वेलकम करता. आनी ताकाच लागून म्हणजे आमी अशा पद्दतीन गोंयची उदरगत फुडें व्हरपाचोय आमचो प्रयत्न आसा. आज गोंयांतलो टॅलंट जो आसा हो खंय तरी गोंया भायर वयता आसतना आमकां दिसता, बट तोच टॅलंट गोंयांत उरपा खातीर आमचो प्रयत्न आसा. तो टॅलंट गोंयांत उरपाक जाय आनी बऱ्या पद्दतीची उदरगत करपा खातीर आमकां सगळ्यां कडल्यान एक बरी संद सुदोदीत मेळटली. आमचें विजन आसा हॉनरेबल प्रायम मिनिस्टरचें विजन वीच इज एन आत्मनिर्भर भारत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मुद्दामून तांच्यांनी ह्या कोवीड काळात जे आत्मनिर्भर भारत मिशन सुरवात केलें, त्या मिशनच्या अंतर्गत एप्रॉक्सिमेटली त्यांनी 86 डिपार्टमेंटान वेगवेगळ्यो स्किम्स लॉन्च केल्यो. इट इज फ्रॉम द एग्रीकल्चर टू इंडस्ट्रीज. हांव मुद्दामून सांगतलो म्हणजे सगळ्या एग्रीकल्चर आसतलें, हॉर्टिकल्चर आसतलें, डेरी फार्मींग आसतलें, त्याच बरोबर वेगवेगळ्यो इंडस्ट्रीज, IT इंडस्ट्री आसतली, फार्मा इंडस्ट्री आसतली, तांच्या खातीर इंट्रस्ट सबवेन्शन आसतलें किंवा हांगासर सबसिडी दिवपाचो प्रकार आसतलो. गोवा इज द फर्स्ट स्टेट म्हणजे ईच अँड एवरी स्कीम ती ट्रॅप करून आमच्या लास्ट त्या इंडस्ट्रियलिस्टा पर्यंत पावोवपा खातीर म्हणजे SLBCची मिटींग घेवन इंडस्ट्रियलिस्टा कडेन तांकां जॉयन करून दिवप आनी दुसरे वटेंतल्यान एखाद्या डिपार्टमेंटात आमचो इनिशिएटिव्ज घेवन त्या फार्मरा पर्यंत ती स्कीम पावप. फ्रॉम द 86 स्कीम आमी ऑलमोस्ट मोर दॅन 60 डिपार्टमेंटाच्यो स्किम्स लिंक करपाक शकले, तांकां बेनिफिट्स दिवपाक शकले. दीस इज अवर ग्रेट अचिवमेंट इन द स्टेट इतली आसा. आनी हांवें इतक्याच खातीर सांगता कारण आमी तांचेंच विजन आत्मनिर्भर भारत विजन हे आमी स्वयंपूर्ण गोंयांत कन्वर्ट करपा खातीर पळयता आनी त्याच धर्तीचेर स्वयंपूर्ण गोंय हें मिशन आमी गांवांतल्यान सुरवात केलां. इट इज नॉट ओन्ली आमी हांव जेन्ना मिशन म्हणून पळयता कारण आमी स्वयंपूर्ण गोंय 2.0 हाची सुरवात आमच्या ह्या दुसऱ्या टेन्युअरांत केल्या. फाटल्या टेन्युअरांत आमचो 100% फोकस आशिल्लो की स्वयंपूर्ण गोंय करता आसतना केंद्रांतल्यो आनी राज्यांतल्यो योजना ह्यो लोकां पर्यंत पावच्यो आनी ते सांगता आसतना इट इज इलेक्ट्रिसिटी फॉर ऑल, वॉटर फॉर ऑल, हावजींग फॉर ऑल, फायनान्शियल सेक्युरिटी फॉर ऑल, सोशल सेक्युरिटी फॉर ऑल. इट इज एन सोशल त्याच बरोबर किसान क्रेडीट कार्ड आसतले, परत बाकीचे इक्विपमेंट फॉर द दिव्यांग्स आमी 100% इम्प्लिमेंट करपाचो प्रयत्न केलो. आमी खंय तरी ऑलमोस्ट 90% अचीव करपाक शकले आनी हे सगळे 90% अचीव करता आसतना हाजो खरें म्हटल्यार हें काम जें आसा हे आमचे स्वयंपूर्ण मित्र जे गॅझेटेड ऑफिसर्स जे आर वर्किंग इन द फील्ड एवरी सॅटर्डे जे ग्रामपंचायतींत वचून काम करता तांच्याच खातीर करप हें आमकां शक्य जालें. तातूंतलीच सेकंड फेज जे आमी म्हणटा की आमकां सगळ्या सेक्टरांत स्वयंपूर्ण जावपा खातीर म्हणजे बऱ्याच जाण कोणी तरी एकट्यान बरयलें की आमी कशा पद्दतीन जातले काय म्हणून, बट आमी तेजी जर सुरवातूच केन्ना केली नासत जाल्यार केन्नाच जावंक पावचें ना. ताजी सुरवात करप गरज आसा आनी दीस इज द रायट टायम. आफ्टर द इंडेपेंडन्स वी आर कंप्लिटींग द 60 years. तुमी मुद्दामून ऑनरेबल एक्स चीफ मिनिस्टर प्रताप सिंग राणे आसतले म्हणजे तांकां खबर आसा की आमी इम्पोर्ट कितले कमी करताले त्या वेळार. म्हणजे 87च्या पयलीं आमकां खुबश्यो गजाली कमी इम्पोर्ट करच्यो पडटाल्यो, पण आज त्यो आमकां एडिशनली इम्पोर्ट करच्यो पडटा. कित्याक? बिकॉज ऑफ आवर टुरिजम. आतां तें जर आमी सदोदीत इम्पोर्ट करीत रावले आसत जाल्यार मागीर आमी स्वयंपूर्ण केन्ना जातले. आय एम टॉकिंग अबाउट एग्रीकल्चर, आय एम टॉकिंग अबाउट हॉर्टिकल्चर, आय एम टॉकिंग अबाउट डेरी, चिकन, मटन, एवरीथींग. वी आर डिपेंडंट ऑन द नेबरींग स्टेट्स. आतां तें जर हांगासर तेन्ना इन द क्रोड्स ऑफ रुपीज फॉर द फ्लावर्स ऑल्सो, डेलीची फुलां जी आहा पळय न्ही इन द पीक सीजन इट इज एप्रॉक्सिमेटली आय थिंक इट इज एन 4 to 5 crores of rupees.
म्हणजे आमी डेली फुलां जी बेंगलोरच्यान हाडटा तेजे 4 ते 5 कोटी रुपया दिसाक आसा. आय एम नॉट टॉकिंग अबाउट द मिल्क, म्हणजे वॉट एवर आमी कितें घेता तेजेर उलयतना हांव, जे आमी इम्पोर्ट करता. म्हणजे हे जर आमी थोडीशी सुरवात जरी केली, 50% जरी इट इज पॉसिबल जालें म्हणून इन अवर सेकंड फेज वी हॅव स्टार्टेड विथ, म्हणजे हे सगळ्यांक खंय तरी हांगा सुरवात जावपाक जाय म्हणून हाची सुरवात जी आसा ही सेकंड फेजींतल्यान आमी केल्या आनी ताका खूब बरो प्रतिसाद गांवांतल्यान मेळपाक लागला. खूब बरे अंडर सो मेनी पीपल आर जॉयनींग इन दीस स्वयंपूर्ण गोंय कॅम्पेनिंगान. म्हणजे बरेचशे रोटरी क्लब्स आसतले, लायन्स क्लब आसतले, इवन दो म्हणजे म्हाका सांगपाक खूब खोस भोगता की सकाळ ग्रूप दे कम विथ द प्रोजेक्ट, बट थोडोसो टायम लॅप्स जालो इलेक्शनाच्या पिरियडात म्हणून सकाळ ग्रूप म्हणजे गोमंतक इटसेल्फ तांच्यांनी स्वयंपूर्ण गोंय मोहिमेंत आमच्या बरोबर तांच्यांनी खरो म्हणजे स्कील डेव्हलपमेंटाचो एग्रीकल्चरचो प्रोजेक्ट द गव्हर्मेंट ऑफ इंडिया कडल्यान सँक्शनूय करून हाडलेलो. मागीर स्कील डायरेक्टर दीपक देसाय ते बसला, बट नेमको इट इज इन द इलेक्शन फेज. नाल्यार अदरवायज म्हणजे फॉर द 5000 फार्मर्स ते स्वता ट्रेनिंग दिवपाचे आशिल्ले. त्याच्या खातीर सकाळ ग्रुपचो त्यांचो बाप अभिजीत पवार तांणी इनिशिएटिव्स घेतलेली. हांव आयच्या ह्या घडीक परत एकदां हांव गोमंतकाक आनी सकाळ ग्रुपाक सांगपाक सोदतां की तुमचे इन फ्युचर अशाच पद्दतीचे जे वेगवेगळे प्रोजेक्ट्स तुमी जे महाराष्ट्रात आनी इतर कडेन राबयता ते तुमी गोंयानूय राबोवचे, जेणे करून आमी म्हणटा की ब्रँड गोवा नवीन नवीन तयार जावपा खातीर आज जेंका तुमी अवॉर्ड दितलेच, बट अशाच पद्दतीचे ब्रँड्स गोवा आनीकूय तयार जावपा खातीर म्हणजे अशें स्किलिंग करप गरजेचें आसा. डेफिनेटली म्हाजी मेसेज तुमी अभिजीत पवार तुमचे MD आसा तांच्या पर्यंत दिवची. वी आर वेलकमींग यू इन द स्टेट ऑफ गोवा. अशे वेगवेगळे प्रोजेक्ट आमी सगळ्यांनी हांगासर मेळोन करचे. आयच्या ह्या ब्रँड गोवा कार्यक्रमांतल्यान हांव परत एकदां गोमंतकाचें खूब खूब अभिनंदन करता की गेली कितलींशींच वर्सां सातत्यात तुमी लोकांचो आवाज जावन वेगवेगळे विशय जे लोकां समोर मांडल्या. हांव वेगवेगळे विशय आसतले, बरे आसतले, वायट आसतले, बट खरे आसतले. हांव खोटें म्हणना, कित्याक खरे आसतले, मॅक्झिमम व्हेरीफाय करूनच तुमी सदोदीत मांडटा आनी त्या खातीरय बी हांव तुमकां शुभेच्छा दितां. हाज्याय फुडें अशाच पद्दतीचे वेगवेगळे विशय म्हणजे बरेचशे फावटी तुमचे विशय हे सरकाराचें लक्ष केंद्रीत करता आनी ते प्रश्न सुटावे जावपा खातीर सातत्यात सरकाराकूय मदत जाता. डेफिनेटली, कारण सकाळचो पेपर वाचता आसतना एकदां विशय जो आमच्या तकलेंतल्यान केन्ना केन्ना सुटलेलो आसता किंवा एखादो लक्षान हाडून दिना, बट तुमच्या पेपरांच्या निमित्तान तो विशय लक्षान येता आनी ताजेर लक्ष केंद्रीत जाल्या उपरांत आमी म्हणटा की गोंयच्या हिताचो विशय हो तुमी सातत्यात मांडटा आनी ते प्रश्न सुटावे जाता, डेफिनेटली सुटावे जाता. आनी त्या खातीरय बी हांव तुमचें खूब खूब अभिनंदन करता. तुमचे सगळे जे प्रतिनिधी आसा सातत्यात बरोवपी जे आसात हांचें हांव खूब खूब अभिनंदन करता, कारण तांच्यांनी गांवांतल्यान एखादो बारीक विशय जो एनवायरमेंटा खातीर आसत किंवा गोंयच्या हिता खातीर आसत तो वचून समजून तो बरोवप हो तितकोच खूब म्हत्वाचो आसा. विशेश करून फॉर द फोटोग्राफी म्हणजे तुमचे खुबशे फोटोग्राफर्स वेगवेगळे विशय म्हणजे जे खुबशे आमी पळयता की आमकां एकदां वाचच्या पेक्षा पळयल्या उपरांत रोखडेंच लक्षांत येता. म्हणजे पिक्चर्स इज मोर दॅन वर्ड्स. त्या खातीर तुमचें एखादें पिक्चर हें आमकां खूब कितें सांगून वता, खूब कितें कळून वता. अशी वेगवेगळी फोटोग्राफीज तुमच्या पेपरांतल्यान पब्लीश करपी तुमचे फोटोग्राफर्स आसा त्या एखाद्या पिक्चरांतल्यानूच सगळें कितें सांगून वता, त्योय खूब गजाली म्हत्वाच्यो आसा. आयज 60 वर्साच्या निमित्तान तुमी गोंयांत करीत आसलेले वेगवेगळे कार्यक्रम तुमी पयरूच सांखळे अमरलता दिदी कार्यक्रम तो आमच्या सांखळेंत केलो, तुमी कुडचड्यार केलो. एक गोंयांत तुमी बऱ्या पद्दतीची कल्चरल चळवळ, सामाजीक चळवळ जी सुरवात केल्या की वेगवेगळ्यांक फेलिसिटेट करपाची, खरोखरूच तोखणाय करीत तितकी थोडी. आनी निश्चितच रित्या आयच्या दिसाच्यो परत एकदां हांव तुमच्या पुराय गोमंतकांतल्या टिमीक खूब खूब अभिनंदन करता आनी आयच्या दिसाची संद म्हाका उलोवपाक दिल्या बद्दल हांव देव बरें करूं म्हणून म्हजी 2 उतरां सोंपयता. जय हिंद, जय गोमंतक. आपण पुरस्कार सोहळ्याला सुरुवात करूयात. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना विनंती आहे की त्यांनी या पुरस्कारांचं वितरण करावं. जिनो फार्मास्युटिकल्स श्री दिलीप साळगावकर. उत्पादन प्रकल्प 1979ला गोव्यात स्थलांतरित झाला. 1980 साली साळगावकर या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक झाले आणि त्यानंतर आजपर्यंत गोव्याच्या या सर्व वाटचालीत जिनो फार्मास्युटिकल्सचा मोलाचा वाटा आहे आणि त्यासाठी तुमचा आज गोमंतकच्या वतीनं सन्मान होतोय. DB बांदोडकर ग्रुप प्रतिनिधी श्री समीर काकोडकर. DB बांदोडकर ग्रुप हा खाण व्यवसाय और
बेनिफिकेशन आणि लॉजिस्टिक अशा उद्योगांचा मिळून एक प्रसिद्ध समूह आहे. या समूहाची स्थापना स्वर्गीय दयानंद बांदोडकर यांनी पोर्तुगीज राजवटीत 1950च्या प्रारंभी केली होती. दयानंद तथा भाऊसाहेब बांदोडकर हे मुक्त गोव्याचे पहिले मुख्यमंत्रीही बनले. डी.बी. बांदोडकर ग्रुपतर्फे लोह खनिजाचं उत्पादन केलं जात होतं आणि त्यांच्याकडून जपान, चीन आणि मिडल ईस्टला लोह खनिजाची निर्यात केली जात होती. या कंपनीतर्फे डिचोली तालुक्यातील पाळी वेळगे येथील 1967 साली श्रीमती हायस्कूलची स्थापना केली. संस्थेची स्थापना भाऊसाहेब बांदोडकर यांनीच केली होती. त्यानंतर त्यांच्या कन्या शशिकला काकोडकर यांनी वेळगे येथे सिद्धार्थ बांदोडकर हायर सेकंडरीची स्थापना केली. कंपनीचा चॅरिटेबल ट्रस्ट शैक्षणिक क्षेत्रात गरजू तथा गुणवान विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळ देतोय. यानंतर आपण सन्मान करतोय RN तालक अँड डेव्हलपर्सचे श्री राजेंद्र तालक यांचा. राजेंद्र तालक एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. नाटक, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा क्षेत्रात, टेबल टेनिस अशा विविध क्षेत्रातील वापरामुळे युवावस्थेपासूनच ते सुपरिचित आहेत. असं असलं तरी वृक्ष मानल्या जाणाऱ्या व्यवसायात त्यांनी 1984 साली पाऊल ठेवलं आणि त्यात यशस्वी सुद्धा ठरले. मात्र त्याआधी गोमंत विद्या निकेतनच्या कला विभागात नाटकं बसवणं, त्यात काम करणं अशा विविध कलेच्या माध्यमातून त्यांनी आपला हा प्रवास सुरू ठेवला. 2004 साली अलीशा हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि प्रतिष्ठेच्या IMFI महोत्सवात पहिल्यांदा कोकणी चित्रपट प्रदर्शित होण्याचा बहुमान त्याला मिळाला. मिस्टर परफेक्शनिस्ट ही त्यांची वृत्ती आहे आणि ती त्यांनी कायम ठेवावी. कायनेको श्री शेखर रवींद्र सरदेसाई. कोणत्याही संस्थेच्या इतिहासात 25 वर्षांचा काळ हा प्रदीर्घ असा असतो. खास करून अशी संस्था जेव्हा कठोर मेहनत करत विविध दिव्यातून तावून सुलाखून पुढे जात अतुलनीय यश प्राप्त करते, ती कामगिरी अविश्वसनीय अशी असते. असंच नेत्रदीपक यश प्राप्त केलेल्या कायनेको कंपनीचा वेलू गगनावरी नेणारी शेखर सरदेसाई यांची यशोगाथा नव्या पिढीतील उद्योजकांसाठी अशीच प्रेरणादायी, तितकीच स्तिमित करणारी आहे. आपल्या या आगळ्या व खडतर प्रवासाविषयी सरदेसाई यांनी दिलेली माहिती रोचक अशी आहे. यानंतर आपण सन्मान करतोय हॉटेल मारुती वडा कोंबडाचे श्री निखिल सावंत. परवरी येथील राष्ट्रीय हमरस्त्याच्या बाजूला अर्थात मॉलच्या समोर असलेलं श्री निखिल सावंत यांचं हॉटेल आदित्य अस्सल कोल्हापुरी वडा कोंबडा जनमानसात अतिशय लोकप्रिय आहे. खवय्यांच्या हृदय सिंहासनावर विराजमान होण्याची किमया या आस्थापनानं लिलयास साथी आहे. कोल्हापुरी शैलीच्या खाद्य जिन्नसांबाबत तो वैशिष्ट्यपूर्ण ब्रँड होऊन गेलाय. श्री निखिल सावंत यांनी महापशात 2001 मध्ये जुन्या पालिका इमारत संकुलासमोर सुरू केलेलं वडा कोंबडा हे स्वतःचं पहिलं आस्थापन. मात्र त्यानंतर 2015 मध्ये त्यांनी आदित्य वडापाव आणि डोसा हे आस्थापन सुरू केलं. त्यांच्या या संपूर्ण वाटचालीसाठीच त्यांचा सन्मान होतोय. नेस्ले. भारताच्या विकासाची भागीदार ठरलेली नेस्ले इंडिया कंपनी, सर्वांच्या रसना तृप्त करणारी. नेस्ले इंडिया कंपनी सुमारे 109 वर्षांहून अधिक काळ भारताच्या विकासाची भागीदार ठरली आहे आणि भारतातील लोकांशी त्या कंपनीचे विश्वासपूर्ण नातं आहे. नेस्लेचं संपूर्ण भारतात 9 उत्पादन केंद्र आणि 4 शाखा आहेत. नेस्ले इंडियाने वर्ष 1961 मध्ये मोगा पंजाब इथे आपली पहिली उत्पादन व्यवस्था सुरू केली आणि त्यानंतर तामिळनाडू इथं 1967 मध्ये, कर्नाटकात, हरियाणात, गोव्यात फोंडा आणि डिचोली इथं अनुक्रमे 1995 आणि 97 मध्ये अनेक प्रकल्प सुरू केले आणि अखेरीस 2021 मध्ये गुजरातमधील साणंद येथे आपली 9वी उत्पादन सुविधा स्थापन केली. पर्यावरणाचं रक्षण, सुशासन, जनतेचं हित आणि सामाजिक उपक्रमावर लक्ष केंद्रित करून शाश्वत विकासाच्या दिशेनं प्रवास सुरू असताना नेस्ले इंडियानं विशिष्ट तत्व प्रणालीची जपणूक केली आहे. यानंतर आपण सन्मान करतोय नॉर्बर्ट फिटनेस स्टुडिओ श्री नॉर्बर्ट डिसूझा. नॉर्बर्ट डिसूझा हे नाव संपूर्ण गोव्यात फिटनेस आणि आरोग्य यासाठी सुपरिचित आहे. त्यांनी सर्वप्रथम बॉडी बिल्डिंग क्षेत्रात आपला ठसा उमटवला. तो 1999 मध्ये अतिशय उत्साहानं जिमचा ताबा घेऊन पहिल्यांदा त्यानं करंजाळे येथे आपला फिटनेस स्टुडिओ उभारला आणि नंतर तो स्टुडिओ पणजीत हलवला. अल्पावधीतच परवरी, म्हापसा, वास्को, फोंडा, मडगाव, दोनापावला अशा विविध ठिकाणी या फिटनेस सेंटरचा विस्तार झाला. त्यांच्या स्टुडिओत खास तयार केलेले फिटनेसचे विविध उपक्रम आहेत. वजन कमी करणं, बॉडी टोनिंग, मसल बिल्डिंग, पर्सनल ट्रेनिंग, सर्वांसाठी आहार उपक्रम यांचा त्यात समावेश आहे. स्वतः नॉर्बर्ट यांच्यासह त्यांच्या स्टुडिओमध्ये कुशल मार्गदर्शक आहेत. 2016 साली दोनापावला येथील मथायस ओशन पार्क इथे त्यांनी मल्टी ॲक्टिव्हिटी फिटनेस हब सुरू केलं. या ठिकाणी व्यायामाची अतिरिक्त उपकरणं आहेत. त्याशिवाय योगा, किक बॉक्सिंग, झुंबा डान्स, क्रॉसफिट आणि अन्य तत्सम गोष्टी उपलब्ध आहेत. RG स्टोन यूरोलॉजी हॉस्पिटल डॉक्टर अंजुम महाबरी. RG स्टोन यूरोलॉजी अँड लेप्रोस्कोपी हॉस्पिटल हे भारतात सिमेन्स लिथोट्रिप्सी सादर करणारी पहिली सुपर स्पेशालिटी यूरोलॉजी इन्स्टिट्यूट आहे. RG स्टोन यूरोलॉजी
अँड लेप्रोस्कोपी हॉस्पिटल हे 1986 साली पूर्ण दर्जाची युरोलॉजी सेवा या संकल्पनेचं मुंबईतील एक जनक ठरले आहे. या क्षेत्रातील 34 वर्षांहून अधिक काळातील सर्वोत्तम सेवा बजावणारा हा या संस्थेचा प्रवास प्रेरणादायी असाच म्हणावा लागेल. निष्ठावान, निष्णात अशा तज्ज्ञांच्या टीममुळे या हॉस्पिटलची वाटचाल प्रभावी कायम आहे. देशातील 60 शहरांमधील 14 केंद्रांमधून किडनी स्टोनसाठी लिथोट्रिप्सी व सर्व प्रकारच्या स्टोनसाठी लेप्रोस्कोपी, गॉल स्टोनसाठी लेप्रोस्कोपी, युरिनरी ट्रॅक ट्यूमर्स, हर्निया, पाईल्स, युरिनरी स्टोन्स आणि अन्य प्रकारच्या समस्यावर आतापर्यंत 5 लाखहून अधिक देशी तसंच विदेशी रुग्णांवर यशस्वी उपचार करण्यात आले आहेत. यानंतर आपण सन्मान करतोय ईपी बायो कंपोजिट्स लिमिटेड श्री राजकुमार कामत. ईपी बायो कंपोजिट्स मधील ईपी ही अध्यक्षर आहेत. ती इंजिनियर प्रॉडक्टसाठी आणि ग्रुप लोगो हा अभियांत्रिकी उत्पादनाद्वारा पर्यावरण सुरक्षा यांचा संदेश देतो. प्रवासाची सुरुवात झाली ती पावडर कोटिंग पासून. त्यावेळी हे तंत्र सर्वात पर्यावरणप्रिय होतं आणि आजही ते तसंच आहे असे ईपी कामत ग्रुपचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक राजकुमार कामत यांचं म्हणणं आहे. कामत यांनी गोव्यातील ACGL मध्ये सेवा बजावताना दशकभराच्या काळात आपल्या अभियांत्रिक आणि व्यवस्थापकीय कौशल्याला उत्तम प्रकारे पैलू पाडले. मात्र नंतर त्यांच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला तो 1991 साली स्वतः उद्योजक बनण्याचा. आणि आज त्यांचा हा निर्णय अतिशय सार्थ ठरल्याचं आपल्याला दिसतंय. त्यांच्या उद्योगानं गोव्याच्या या भरभराटीमध्ये मोलाचं सहकार्य केलंय, सहभाग घेतलाय. मल्लिकार्जुन आणि श्री चेतन मंजू देसाई कॉलेज, श्री चेतन देसाई ज्ञान प्रबोधिनी मंडळाचे श्री मल्लिकार्जुन आणि श्री चेतन मंजू देसाई कॉलेज गेल्या 29 वर्षांपासून ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना आपली सेवा देत आले आहे. या मंडळाचे सध्या अध्यक्ष आहेत श्री चेतन देसाई. या संस्थेला योग्य दिशा आणि मार्गदर्शन देण्याचं काम या संस्थेचे ट्रस्टी समर्थपणे बजावत आहेत. या कॉलेजला गोव्याचा ब्रँड बनवण्याचा मान मिळवून देण्यासाठी संस्थेचे प्राचार्य श्री मनोज कामत यांचा वाटाही मौल्यवान आहे. गेल्या 4 वर्षात या कॉलेजच्या विद्यार्थी संख्या नाट्यपूर्णपणे दुप्पट झाली आहे. विविध उपक्रम राबवणं, नवे दर्जेदार पुढाकार, ज्ञाननिर्मितीचे कार्यक्रम आणि गोवा राज्यातील शैक्षणिक सहकार्याद्वारे नाविन्यपूर्ण उपक्रम यामुळे ही संस्था एक अग्रणी संस्था अशी ठरली आहे. यानंतर आपण सन्मान करतोय विठ्ठल ज्वेलर्सचे श्री मिलिंद शिरोडकर यांचा. उत्तर गोव्यात भदग्राम नगरीत अर्थात डिचोली बाजारपेठेत लोकविश्वासाच्या बळावर दीर्घकाळ कार्यरत असलेल्या श्री मिलिंद रमाकांत शिरोडकर यांच्या मालकीच्या विठ्ठल ज्वेलर्स या लौकिक प्राप्त आस्थापनाचं नाव गोव्यात सर्व परिचित आहे. परंपरेनुसार अव्याहतपणे त्यांच्यापर्यंत आलेला हा त्यांचा कौटुंबिक व्यवसाय असला तरी या सराफी व्यवसायात सदोदित ग्राहक वर्गाच्या बाबतीत नेहमीच प्रामाणिकपणाची जपणूक केल्यानंच त्यांना जनतेकडून विश्वासार्हता प्राप्त झाली आहे. प्रारंभी तिसवाडी तालुक्यातल्या चोरण गावात स्वतःच्या घरी सराफी व्यवसाय करणारे त्यांचे वडील कैलासवासी रमाकांत मुकुंद शिरोडकर यांनी प्रारंभी 1980 मध्ये म्हापसा इथे रमाकांत ज्वेलर्स सुरू केला. त्यानंतर 1984 मध्ये डिचोली इथे विठ्ठल ज्वेलर्सची सुरुवात केली. या व्यवसायाचा हळूहळू विस्तार होत गेला. सध्या डिचोली नगरपालिका बाजारपेठेत कार्यरत असलेल्या विठ्ठल ज्वेलर्स या आस्थापनेच्या बरोबरच त्यात हॉलमार्क विठ्ठल तसंच म्हापसा नगरपालिका बाजारपेठेत रमाकांत ज्वेलर्स याला ग्राहकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादामुळे एक नावलौकिक प्राप्त झाला आहे. डॉक्टर पृथ्वी आमोणकर एक लोकप्रिय तसंच प्रख्यात होमिओपॅथिक डॉक्टर म्हणून जनमानसात आपली वेगळी प्रतिमा त्यांनी निर्माण केली. खास करून गोरगरीब लोकांची सेवा करण्यात त्यांना रस आहे. त्यांची सध्या म्हापसा आणि वागातोर अशी 2 क्लिनिक कार्यरत आहेत. त्यांच्या बाबतीत एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे पृथ्वी यांना लष्करात भरती व्हायचं होतं, परंतु वडिलांच्या इच्छेखातर ते वैद्यकीय व्यवसायाकडे वळले आणि त्यामुळे होमिओपॅथी स्पेशलायझेशनद्वारा 1997 पासून म्हणजे गेली 24 वर्ष ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रारंभीचं शिक्षण बेळगाव इथं आणि त्यानंतर औरंगाबादमध्ये MD केली. काही काळ त्यांनी क्लिनिकही चालवलं आणि कॉलेज शिक्षण पूर्ण करून त्यांनी सहाय्यक प्राध्यापक म्हणून सेवाही बजावली. गोव्यात येऊन त्यांनी शून्यातून आपलं विश्व निर्माण केलं. पहिल्यांदा क्लिनिक सुरू केलं ते साई क्लिनिक. केवळ कोविड महामारीच्या काळातही त्यांनी लोकाप्रती कर्तव्य म्हणून योगदान दिलं. जीवनात एखादे ध्येय गाठण्यासाठी संकटांचा सामना करावाच लागतो. ध्येय प्राप्तीचा ध्यास घेऊन परिश्रम केल्यास यशो शिखरापर्यंत झेप घेता येते हे मडगावमधील युवा व्यावसायिक आणि अभिगणेश इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे मालक अभिजित सावंत यांनी आपल्या कृतीद्वारे दाखवून दिलंय. आर्थिक समस्यांना तोंड देत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं, विविध ठिकाणी नोकऱ्या केला, व्यवसाय केला, क्रिकेटपटू म्हणून सुद्धा नाव कमवलं. त्याचबरोबर एक स्वावलंबी व्यावसायिक म्हणून यशस्वी होण्याचा आपला निर्धार त्यांनी कायम ठेवला. आपल्या या कंपनीच्या माध्यमातून ते आज ग्राहकांना विविध प्रकारच्या आर्थिक गुंतवणूक सेवा देतात. त्यात विमा, म्युच्युअल फंड, कर नियोजन, मेडिक्लेम यांचा समावेश आहे.
अनेक संस्था विद्यार्थी युवकांना ते मौल्यवान मार्गदर्शन करतात. आज आपल्या व्यवसायात त्यांनी जम बसवलाय, मात्र त्यांना स्वतःचं सामाजिक भान आहे आणि ते सक्रियपणे जपतायत. व्हायब्रंट समुद्र या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी निराधारांना घरं बांधून दिली आहेत. कोविड काळातही त्यांनी अशीच समाजसेवा केली आणि त्यासाठीच तुमचा ब्रँड्स ऑफ गोवानं सन्मान होतोय. बाबू फार्माचे श्री दत्ताराम उर्फ बाबू मोपकर सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्म घेऊनही कठीण परिस्थितीचा सामना करत मनाजोगी कारकीर्द घडवता येते आणि समाजकार्यही करता येतं, हे इब्रामपूर पेठणे येथील उद्योजक दत्ताराम उर्फ बाबू मोपकर यांनी सिद्ध केले. विद्यार्थी दशेत कोणालाही आपण पदवीधर व्हावं अशी मनीषा असतेच. दत्ताराम यांनाही वाणिज्य शाखेत पदवीधर व्हावं असं वाटत होतं, पण परिस्थिती अनुकूल नसतानाही नोकरी करणं क्रमप्राप्त ठरलं. नोकरी करत असतानाच अर्धा वेळ फार्मसी शिक्षण पूर्ण केलं. अनेक तडजोडी करत असताना, वेगवेगळ्या प्रसंगांना तोंड देत असताना इच्छापूर्तीमुळे आणि भरपूर परिश्रमामुळे यश मिळवलं. यानंतर आपण सन्मान करतोय मुष्टीफंड आर्यान प्राध्यापक व्यंकटेश प्रभुदेसाई यांचा. आपल्या छोट्याशा सुंदर गोव्यात शैक्षणिक क्षेत्रात अनेक व्यक्ती संस्था त्यांच्या कुवतीनुसार पारंपरिक पद्धतीनं कार्यरत आहेत. या अशा परंपरेला छेद देत उच्च दर्जा राखत राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेला विद्यार्थ्यांना सामोरं जाण्यास घेऊन जाणाऱ्या संस्था गोव्यात तशा विरळच. मुष्टीफंड आर्यान हायर सेकंडरी स्कूल आणि आर्यान स्टडी सर्कल हा गोव्याचा एक शैक्षणिक ब्रँड. ही एक अशी संस्था आहे जिने गेल्या काही वर्षात गोव्याच्या अनेक विद्यार्थ्यांना कठीण अशा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परीक्षांचं आव्हान पेलायला शिकवलंय. त्यामुळेच हे नाव नव्हे, हा ब्रँड गोव्याच्या शिक्षण क्षेत्रात अग्रस्थानी स्थानापन्न झालाय. प्राध्यापक प्रभुदेसाई यांच्या मुशीतून तयार झालेले अनेक जण संशोधन क्षेत्रातही कार्यरत आहेत. त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे असं ते सांगतात. जगातील काही सर्वोत्तम विद्यापीठांमध्ये आज या संस्थेत शिकलेले विद्यार्थी विद्यार्जन करत आहेत. जबर इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर एखादी व्यक्ती उत्तुंग शेप घेऊ शकते आणि व्यवसायात येणाऱ्यांसाठी प्रेरणा देऊ शकते. असं एक नाव आहे, ते म्हणजे पराडकर फर्निचरचे हर्षद उर्फ लक्ष्मण भिकाजी पराडकर. आपल्या वडिलोपार्जित व्यवसायाला उचितावस्था आणण्याची जबाबदारी त्यांनी समर्थपणे पेलली. व्यवसायातील विश्वासार्हता त्यांनी समर्थपणे जपली. ग्राहकांकडून व्यक्त केल्या जाणाऱ्या त्यांच्या व्यावसायिक कौशल्याबद्दलच्या भावना त्याची साक्ष देतात. स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याआधी पराडकर नोकरी करायचे, मात्र वडील चुकल्याचे जाणवल्यानं आपल्या नोकरी सोडून व्यवसाय पत्करला असंही सांगतात. नोकरी सोडल्याचं दुःख नाही, या व्यवसायात येऊन काहीतरी करू शकलो याचं समाधान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर आपण सन्मान करतोय कोहिनूर ऑप्टिशियनचे श्री आदेश कारवारकर यांचा. कोहिनूर ऑप्टिशियन हे नाव मडगावातच नाही तर काणकोण ते पेडणे आणि मुरगाव ते सांगे इथे सर्वत्र परिचित आहे. केवळ चष्मे विकणारे म्हणून या आस्थापनाची ओळख नसून लोकांना दृष्टी आणि दृष्टिकोन देणारी एक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक बांधिलकी जपणारी आस्थापना म्हणून सर्वांच्या मुखी नाव आहे. याचं श्रेय आस्थापनाचे मालक आदेश कारवारकर यांना द्यावं लागेल. आदेशनं आस्थापन शून्यात उभं केलंय. आदेश कारवारकर हे केवळ उद्योजक नसून समाजातील तळागाळातल्या व्यक्तींना आपलं जीवन मानानं जगण्यासाठी झटणारं एक सच्चे समाजसेवक आहेत. या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक नेत्रचिकित्सा शिबिरांचं आयोजन केलंय. गेल्या 16 वर्षात 568 नेत्रचिकित्सा शिबिरांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. राज हाऊसिंगचे श्री संदीप निगळे. आज गोव्यात आणि गोव्याबाहेर राज हाऊसिंगनं अनेक प्रकल्प साकारले आहेत. निवासी आणि व्यावसायिक स्वरूपाचे हे प्रकल्प साकारताना संदीप निगळे यांच्या कंपनीनं उच्च राहील नाईक यांचा. कला क्षेत्रात असलेले युवा रंगकर्मी राहील नाईक आणि याच क्षेत्रात असलेली त्यांची पत्नी प्रियांका यांनी लाबिस डिझाईन स्टुडिओ ते कुकुज टॉईज या व्यवसायात घेतलेली भरारी होतकरू उद्योजकांसाठी प्रेरणा देणारी आहे. आई वडिलांबरोबर अन्य ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राहील यांची दमदार वाटचाल सुरू आहे. वडील रामदास, आई इच्छाली, बहिणी, काका, शिक्षक, चणेकर सर अशा अनेकांच्या सहकार्य आणि आशीर्वादामुळे आपली वाटचाल योग्यरित्या चालली असल्याचं राहील म्हणतात. कुर्टी फोंडानंतर आता पणजीतही कुकुज आस्थापन सुरू करण्याचा त्यांचा निर्णय आहे. त्यांनी कुर्टी आणि फोंड्यात अत्याधुनिक आणि अद्ययावत सुविधा असलेली खेळणी अंतरुष महालातल्या मुलांसाठी उपलब्ध केली आहे. मोंटाना कन्फेक्शनरी पेस्ट्री पॅलेसचे श्री सुरेश रघुवीर फडते. सुरेश यांचं कुटुंब हे मूळचं बेतकी खांडोळाचं.
घरची स्थिती सामान्य पण धडपडी. त्यांनी पणजीत अनेकांकडे काम केलं आणि पणजीतील भमाई कामत यांचाही त्यात समावेश होता. नंतर एक दिवस मडगावमध्ये आले आणि मामा विष्णू कामत यांच्या बेकरीत कामाला लागले. नंतर अन्य 1-2 ठिकाणी काम करून 10 वर्षानंतर खारेबांध येथे स्वतःची बेकरी उभारली आणि सुरू केली. त्या काळात पोर्तुगीज राजवट असल्यानं सहजासहजी परवाना मिळत नव्हता आणि त्यानंतर मात्र त्यांनी मागे कधीच पाहिलं नाही. जीवाचं रान केलं, रात्रंदिवस कष्ट उपसले आणि डगमगून न जाता स्वतःला या व्यवसायात झोकून दिलं. यानंतर आपण सन्मान करतोय नासनोडकर ज्वेलर्स श्री चंद्रमोहन नासनोडकर यांचा. सोन्या चांदीचे दागिने, हिरे यांची दर्जेदार निर्मिती आणि सराफी व्यवसाय या बाबतीत गेल्या 3.5 दशकांपासून गोव्यात त्यांचा नावलौकिक आहे. श्री चंद्रमोहन विठ्ठल नासनोडकर या स्थापनेचे मालक आहेत. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा पारंपरिक व्यवसाय इतकी वर्ष त्यांच्या वडिलांनी आणि नंतर त्यांनी मुलांनी प्रामाणिकपणे अविरतपणे सुरू ठेवलाय. त्यांच्या या व्यवसायाला ग्राहकांची पसंती मिळते आणि आज त्यांचा या पुरस्काराने सन्मान त्यासाठी होतोय. मात्र काही कारणास्तव आज या पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहू शकलेले नाहीये. पुढचे पुरस्कारार्थी गोवा इस्पातचे श्री संजय मथियन. बांधकाम क्षेत्रासह अन्य क्षेत्रातही उल्लेखनीय आणि विश्वसनीय असं नाव घ्यायचं झाल्यास गोवा इस्पातचं नाव आवर्जून घ्यावं लागेल. तंत्रज्ञान कुशल औद्योगिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं क्रांती घडवली ती गोवा इस्पातनं आणि म्हणूनच एवढी वर्ष उद्योग जगतात गोवा इस्पात टिकाव धरून आहे आणि नवनवीन संकल्पनेनुसार ग्राहकांना दर्जेदार आणि टिकाऊ उत्पादनं उपलब्ध करत असतात. गोवा इस्पातचा प्रकल्प मडगई औद्योगिक वसाहतीत असून प्रकल्पाचा विस्तार करण्याच्या अनेक योजना आणि उपक्रमामुळे गोवा इस्पातनं नाविन्य आधुनिकतेचा अंतर्भाव केला आहे. याच्या परिणामस्वरूप गोवा इस्पात गोव्यातील एक विश्वसनीय ब्रँड ठरला आहे. यापुढे आपण सन्मान करतो एजाईल श्री स्नेहल शिरोडकर आणि श्री सोहम कळंगुटकर यांचा. म्हापसा शहरातल्या धुळेर भागातून कार्यरत असलेल्या एजाईल या स्थापनानं किचन्स, इंटिरियर्स आणि बांधकाम क्षेत्रात कार्यरत राहून अल्पावधीत जनमानसात स्वतःची छाप उमटवली. या स्थापनेचे 2 भागीदार स्नेहल शिवराम शिरोडकर आणि सोहम अनिल कळंगुटकर यांनी व्यवसायाविषयक कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसतानाही हे आस्थापन 2 एप्रिलला सुरू केलं. दोन्ही भागीदार व्यवसाय सुरू करताना सुमारे 23 वर्षांचे होते. अशा व्यवसायाचा कोणताही अनुभव त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नाही. आर्थिक धोक्याची पर्वा न करता त्यांनी जिगरबाजपणे व्यवसाय सुरू केला आणि पुढे नेला. आर्थिक वर्ष 20-21 मध्ये आणि 21-22 पर्यंत किमान 250 प्रकल्प पूर्णत्वास नेले. सध्या त्यांच्याकडे कॉर्पोरेटरी आणि मेस्टरी अशा विभागात किमान 10 ते 12 कामगार काम करतात. हर्मल पंचक्रोशी शिक्षण मंडळ श्री लक्ष्मीकांत पारसेकर. शिक्षण तज्ज्ञ तथा गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री लक्ष्मीकांत पारसेकर यांनी त्यांचे काका कैलासवासी गणपत शंकर पारसेकर यांनी दूरदृष्टीनं आखलेली योजना राबवली. कैलासवासी गणपत पारसेकर हर्मल पंचक्रोशी शिक्षण मंडळाचे चेअरमन होते. भोम पठारावरील 22,000 चौरस मीटर जागेत आज ज्ञानगंगा साकारली आहे. पेडणे तालुक्याचं हे ज्ञानपीठ संपूर्ण गोव्यासाठी आदर्श म्हणावं लागेल. प्रारंभीच्या काळात हर्मल पंचक्रोशी शिक्षण मंडळाचे केवळ 3 खोल्यांच्या इमारतीतून ज्ञानदान सुरू झालं आणि त्यानंतर या ज्ञानवृक्षाला विस्ताराचे डोहळे लागले. प्रथम 3 खोल्यांची इमारत आणि नंतर भोम पठारावर प्रत्येकी 4 मजल्यांच्या स्वतंत्र 3 इमारती साकारण्याची किमया लक्ष्मीकांत पारसेकर यांनी साधली. यानंतर आपण सन्मान करतोय आदित्य वडापाव आणि डोसा सौ कविता निखिल सावंत यांचा. पतीप्रमाणेच सौ कविता निखिल सावंत यांनाही उपहारगृह आणि हॉटेल व्यवसायाबाबत मुळातच अभिरुची होती. तिला मिसळ आवडायची. पतीही कोल्हापूरचे असल्याने त्यांनाही आवड होती. पूर्णतः शाकाहारी म्हणून त्यांनी आउटलेट सुरू केलं कारण त्यांना त्या व्यवसायाची मनापासून आवड होती. शाकाहारीच आउटलेट सुरू करण्याचं कारण म्हणजे त्या स्वतः संपूर्ण शाकाहारी आहेत. या ठिकाणी दक्षिण भारतीयपासून महाराष्ट्रीय पदार्थांपर्यंत सर्वच पदार्थ उपलब्ध आहेत. वडापाव, मिसळपाव असे खाद्यजिन्नस इथे उपलब्ध आहेत. मिसळपाव हा तर येथील मुख्य खाद्यजिन्नस आहे. या स्थापनेचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी उपवासाच्या संदर्भातले खाद्यजिन्नसही उपलब्ध असतात. गोवेकरांच्या आणि सर्वांच्या जिभेचे चोचले पुरवणाऱ्या या उद्योगाला मनापासून शुभेच्छा. SSGI हॉस्पिटलचे डॉक्टर सियान सॉक्रेटिस डिसिल्वा. देशात आणि विदेशातही इस्पितळ असलेल्या SSGI हॉस्पिटलची सेवा आता गोव्यात पणजीतही उपलब्ध झाली आहे. करंजाळे पणजी इथे ऑडी शोरूमच्या वर अतिशय विस्तीर्ण अशा जागेत या इस्पितळाचे तज्ज्ञ डॉक्टर आपली सेवा रुग्णांना देत आहेत. भारतातील 13 राज्यांमधील 21 शहरांमध्ये आणि युगांडा व नेपाळ या देशामध्येही या समूहाची केंद्र कार्यरत आहेत. भारतामध्ये बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, आसाम, झारखंड, छत्तीसगड, जम्मू काश्मीर, ओरिसा, गुजरात, पंजाब अशा राज्यांमध्ये या इस्पितळाची केंद्र आहेत. इस्पितळाच्या
साखळीची सुरुवात एम्सच्या डॉक्टर अरुण सिंघवी आणि डॉक्टर शशांक गंग यांनी 2005 साली केली. यानंतर आपण सन्मान करतोय दुर्गा मोटर्सचे श्री अशोक सापरा यांचा. 1982 पासून ऑटोमोबाईल क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या दुर्गा मोटर्सच्या श्री अशोक सापरा यांनी 1994 मध्ये यामा टू व्हीलर डीलरशिपनं सुरुवात केली. दुर्गा मोटर्सची सुरुवात 2005 मध्ये टाटा मोटर्सची व्यावसायिक वाहनं विकण्यात झाली. प्रवासी वाहनांचा व्यवसाय 2017 पासून टाटा मोटर्ससह इलेक्ट्रिक वाहनांपर्यंत सध्या झालाय. अग्रगण्य व्यावसायिकता आहेत. टाटा वाहनांसाठी गोव्यातली घरं, गोव्यात पारवोरिम, मडगाव, बिचलीम आणि पोंडा इथे शोरूम आहेत. तर म्हापसा, मडगाव, पोंडा, वास्को आणि बिचोली इथे यामा शोरूम आहे. सध्या व्यवसाय अशोक सापरा आणि त्यांचा मुलगा प्रतीक सापरा सांभाळणार. पुढचे मानकरी प्राची ॲक्वा मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेडचे श्री किरण शिरसाट आणि प्रसाद शिरसाट. उच्च ध्येय मनात बाळगलं आणि त्याचा पाठपुरावा केला तर निश्चितच यश लाभतं आणि त्यासाठी सातत्यानं परिश्रम करावे लागतात. त्याला जोड असावी लागते ती प्रामाणिकपणाची. याबाबत एक उत्तम उदाहरण आहे ते गोल्डन गोवा तथा प्राची ॲक्वा मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेड यांची. मेकॅनिकल अभियंता असूनही किरण शिरसाट यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची जिद्द मनात बाळगली आणि आपलं स्वप्न साकारलंय. आज त्यांची प्राची ॲक्वा मिनरल ही गोल्डन गोवा नाव कमावून आहे. प्रारंभी 1000 लिटर पाण्याच्या बाटल्यांचे निर्मितीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं, पण ग्राहकांच्या मागणीनुसार या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत राहिली. यानंतर आपण सन्मान करतोय वेलनेस फॉर एव्हर मेडिकेअर लिमिटेडचे श्री अशरफ मोहम्मद बीरन यांचा. मुंबईत मुख्यालय असलेल्या वेलनेस फॉर एव्हरची स्थापना नफ्यात फार्मसी चालवण्याचा 100हून अधिक वर्षांचा सामूहिक अनुभव असलेल्या 3 प्रसिद्ध उद्योजकांनी केली आहे. या कंपनीतर्फे सध्या देशभरात 300हून अधिक फार्मसी चालवल्या जातात आणि लाईफस्टाईल स्टोअर्सही मोठ्या संख्येनं सुरू आहेत. गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रात मिळून त्यांच्या 47 शहरांमध्ये 24 तास फार्मसी खुल्या असतात. औषधांची योग्य उपलब्धता, आरोग्य सेवांविषयी माहिती आणि आरोग्य सुविधांवरील खर्च कमी करणारी कामगिरी यांच्या जोरावर अन्य कोणी देऊ शकणार नाही अशी सेवा देऊ अशी ग्वाही या कंपनीनं दिली आहे. अशरफ मोहम्मद बिरन हे वेलनेस फॉर एव्हरचे पूर्णवेळ संचालक आहेत. ग्राहक उत्पादनांची निर्मिती आणि वितरण या क्षेत्रात त्यांना मुबलक अनुभव आहे. रिअल उद्योग समूह काही कारणास्तव रिअल उद्योग समूहाचे प्रतिनिधी इथं हा सन्मान स्वीकारण्यासाठी पोहोचू शकले नाहीत. त्यांनी आपली दिलगिरी कळवलेली आहे. आपण पुढच्या पुरस्काराकडे वळू. यानंतरचा पुरस्कार आहे कॅम इंडस्ट्रियल सर्व्हिसेस डॉक्टर कायतना फर्नांडिस. एका छोट्याशा खेडेगावात जन्म घेऊन एक विशिष्ट ध्येय उराशी बाळगून एका वेगळ्या क्षेत्रात कौशल्य संपादन करून आपल्या ज्ञान कौशल्याचा लाभ आपल्या मायभूमीला मिळवून देण्यात आसोळला चांदूर या गावातील डॉक्टर कायतना फर्नांडिस यांनी यश मिळवलंय. आज स्वच्छता हा परवलीचा शब्द बनलाय. स्वच्छ भारत, सुंदर भारत यासारखे नारे दिले जात आहेत. मात्र प्रचंड वाढणारी लोकसंख्या, वाढते उद्योगधंदे, नागरिकांचा बेफिकीरपणा यामुळे हे नारे केवळ नारेच राहत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आपल्या उद्दिष्टपूर्तीसाठी जगाच्या पाठीवर भ्रमंती करून विविध कौशल्य प्राप्त केलेल्या डॉक्टर कायतान फर्नांडिस यांनी वेळ येताच गोव्यात येऊन स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि गोव्याला खुल्या शौचापासून मुक्ती मिळवून देण्याच्या कामात आपला वाटा उचलून दाखवलाय. त्यासाठी गोवा सरकारकडून त्यांच्या पाठीवर प्रशंसेची थाप पडली आहे. गोवा मुक्तीनंतरचे आपल्या सर्वांचे लाडके व लोकप्रिय पहिले मराठी दैनिक गोमंतकने दिनांक 24 मार्च 2022 रोजी 60 वर्ष पूर्ण होऊन 61व्या वर्षात पदार्पण केले. त्यानिमित्तानं आम्ही विविध उपक्रमाचे आयोजन करत आहोत. परवा साखळी आणि कुडचडेमध्ये अमरलता हा आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला सर्वांचा प्रतिसाद मिळाला. याच अनुषंगानं आम्ही आज गोव्यातील 31 ब्रँडचा सन्मान करण्याचा सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमास राज्याचे कार्यकुशल व लोकप्रिय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सर हे आपल्या व्यस्त शेड्यूलमधून या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचा गोमंतक व सकाळ माध्यम समूहाच्या वतीने आभारी आहे. त्यांना शतशः धन्यवाद देतो. त्याचबरोबर राज्याचे माजी मुख्यमंत्री प्रतापसिंह राणे सर, रवी नाईक सर, लुईज एन फालेरो सर, दिगंबर कामत सर व प्राध्यापक लक्ष्मीकांत पार्सेकर सर या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल मी या सर्वांचा आभारी आहे. आपण सर्व सत्कार मूर्ती या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा सुद्धा आभारी आहे. तसेच आपणास शतशः धन्यवाद देतो. यापुढील काळातसुद्धा आमच्या विविध उपक्रमांना आपल्या सर्वांच्याकडून असाच भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाच्या समाप्तीची घोषणा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय गोमंतक. म्हाका आनंद जाता. गेली 18-19 वर्सां हांव ह्या वेवसायान आसा आनी दैनीक गोमंतक बरोबर आमचे बरे नाते संबंद आसात. ह्या पूर्वी तेणी आमकां बऱ्यापैकी प्रसिद्धी दिल्ली आनी सपोर्ट केल्लो आनी इतके वर्सां जी हांवें मेहनत केली आणि प्रामाणिकपणे लोकांक जी सेवा दिली किंवा लोकांच्यो गरजो हांवें वळखून त्या प्रमाण जी उत्पादन किंवा वस्तू तयार करून दिल्यो फर्निचरच्यो आणि लोकांची वर्ड टू माउथ जी पब्लिसिटी जावन म्हाका जे आज पर्यंत यश मेळ्ळें ते आणि म्हाका जो पुरस्कार मेळ्ळा तें म्हाका आनंद जाता. आय एम हॅपी.
आमकां खूब आनंद जाला सगळ्यांकूच आनी दर वर्सा आमकां खंयचे नाजाल्यार खंयचे तरी अवॉर्ड मेळटा पण ह्या वर्सा आमकां तुमी अवॉर्ड दिले आनी आमकां खूब आनंद जालो ह्याचो आनी सरांनी आपले रिगार्ड सगळ्यांक धाडल्या तर थँक्यू म्हाका आमच्या सगळ्या भुरग्यांक सगळ्या स्टाफाक सगळ्यांक आमी सांगलें आनी ती सगळीं खूब खोश आसात हो ब्रँड ऑफ गोवा ही एक आयडिया बरी तांची बरी दिसली म्हाका सगळे गोंयचे लोकांक कळटा न्ही गोंयचे ब्रँड म्हणून आनी आमचो गोवन ब्रँड हांवें स्वता हो ब्रँड हांवें स्वता सुरू केला दुसऱ्याची मॅन्युफॅक्चरींग फ्रँचायज बी हांवें घेवंक ना हो एक अभिमान म्हाका आसा न्ही एनीथींग गेटींग फ्रॉम मिडिया हें सदांच बरें आसता न्ही आनी गोमंतका तर्फे एक रेकॉग्नायज जाता ब्रँड ऑल ओवर गोवा सो इट्स अ गूड थिंग ऑलवेज वी ऑलवेज ट्राय टू डू ऑलवेज सगळ्यान बरें जें कितें काम आसा तें आमी करीत आसात आनी ताजी कोण तरी दखल घेता तेन्ना वी शूड सपोर्ट देम खूब बरें दिसलें गोंयकार असून एक गोंयान म्हाजो म्हणजे हे केलो फुडाकार घेवन म्हाका फुडें हाडलें तेज्या बद्दल धन्यवाद खूब खूब आभार सगळ्यात पहिला तर मी गोमंतक मीडियाचे खूप आभार मानीन कारण की त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं लास्ट टाईम पण मला त्यांनी अवॉर्ड दिला आता हे दुसऱ्यांदा आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला एक हे होते उत्साह निर्माण होते आमच्यात की काहीतरी आणि काही नवीन करावं आणि नवीन भरारी मारावी असं दरवेळेला आम्ही इकडं असणारच प्रत्येक वेळी इकडं असणार त्या गोमंतकला त्यासाठी आमचे धन्यवाद भरपूर भरपूर आभार गोमंतकनं आमची दखल घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे त्यांच्यामुळे तर आम्हाला खूप मोठा उत्साह मिळाला ह्याच्यामुळे आम्ही दुसऱ्या ब्रँचेस पण ओपन करत आहोत थँक्यू व्हेरी मच आमकां हो सन्मान मेळ्ळा बेजिकली आय एम थर्ड जनरेशन ऑफ द फॅमिली आणि आमच्या आजोबान सुरू केल्लो ग्रूप तो बांदोडकर दयानंद बांदोडकरान आणि आय एम व्हेरी हॅपी की तुमचो ग्रूप गोमंतक ग्रूप इनिशिएटीव घेतल्या टू रेकग्नायज दी ब्रँड्स इन गोवा सो इट इज इम्पॉर्टंट दॅट रेकग्निशन मेळटा सो एवरीबडी देन फील्स की आनी कितें फुडें सरपाचें आनी कितें करपाचें आनी करता करता मागीर गोंयचें सगळें कल्याण जाता सो थँक्यू व्हेरी मच फॉर हॅविंग दीस इनिशिएटीव एंड सिलेक्टींग अस थँक्यू फॉर दीस इनिशिएटीव आय थिंक वी अप्रिशिएट इट आणि समीर अशें म्हणटा तशें आमच्या आजन ग्रँडफादर स्टार्टेड द बिझनेस अँड वी आर होपिंग दॅट वी कॅन कॅरी द टॉर्च फॉरवर्ड अँड मेक एन इम्पॅक्ट टू गोवा सोशली एंड इकॉनॉमिकली आय एम व्हेरी हॅप्पी म्हाका खूब खूश भोगता आनीक हे जेन्ना एवॉर्ड मेळटा तेन्ना अशें दिसता की तुमी जे आमी जे आतां पर्यंत काम केलां ताजें खंय तरी आमकां रिकॉग्निशन मेळ्ळां समाजाक ताजी पावती आमकां पावती समाजान दिल्ले कडेन आसा अशें आमकां दिसता आनी तशेंच फुडें काम करपाचें आमकां एक उर्मी आमच्या भितर तयार जाता वेल हे सगळ्यांक म्हणजे पयलें हें आसा आनी आय एम व्हेरी मच एक्सायटेड इतलें बरें की आय कॅन एक्सप्रेस माय सेल्फ बट येस डेफिनेटली वी वील ट्राय टू अचीव द बेस्ट वन्स ऑफकोर्स केन्नाय अवॉर्ड मेळटा तेन्ना बरें दिसताच बट वेरी इम्पॉर्टंट इज वी आर इन टू कंट्रिब्युटींग टुवर्ड्स अ क्लीन ग्रीन अँड सेफ गोवा आमचे जे सगळे प्रॉडक्ट्स आसा वेदर इट इज FRP dose, whether it is bio toilets or sewage and effluent treatment plants are all protecting the environment. And jenna we are being awarded for our work in this area, that is of environment protection, we feel even better. हांव एकदम हॅपी आसा की आमकां हो अवॉर्ड मेळ्ळा म्हणून सो लायक आमी जेन्ना स्टार्टअप केल्ले तेन्ना लायक वी आर नॉट वी आर गोइंग टू डू इट सच अ वास्ट व्हडलें करतली आनी आमी हितून पावतली म्हणून इतक्या बेगीन सो इन अ स्मॉल टायम वी डीड अचीव व्हडलें अचीव केलें सो प्लस वी आर गोइंग टू स्टार्ट नाव सून इन पॅनजीम ऑल्सो सो आमचें सक्सेस जाता सो आय एम लायक व्हेरी हॅपी दॅट फायनली वी आर लायक इन टू द प्रोग्रेस की आमी सक्सेस जाता हो इनाम म्हजो न्ही हो इनाम जावन आसा एक सोशल सर्वीस जे करतात जाका तळागाळ्या लोकांची जाका तळमळ आसा तांचो इनाम हांव सदां बिलीव करता की हांव जें कितें करता काम तें इनामा खातीर न्ही तर म्हाका इतलेंच जाय की लोकांची दृश्टी बरी उरची आनी तांचें रिकॉग्निशन तुमी करता हे मोठी गोश्ट गोमंतकान जें पावल उखल्लां की आमच्या सारक्या लोकांक रिकॉग्नायज करप हे रिकॉग्निशन आमचे एप्रिसिएशना खातीर न्ही पूण आमचे कडल्यान एक लोकांक इन्स्पिरेशन मेळ्ळी अशें म्हाका दिसता म्हाका हो अवॉर्ड गोमंतकान दिला गोमंतक टिमीचे हांव खूब आभारी आसा तांच्यांनी अशे तरणाटे जे वेगवेगळ्या क्षेत्रांत काम करता तांकां
प्रोत्साहन आनी तांची उर्बा वाडोवपाक जाय. Thank you to the Gomantak group, and I wish them all the very best in the journey ahead as they chart the next elements of success. And the journey from 60 to 100 years of Gomantak would be much more cherishable and much more glorious for Goa as a state and Gomantak as a brand. एकदम हॅपिनेस एनी अवॉर्ड इज अ बीग अचिवमेंट आनी तुमी आमकां गोमंतक ब्रँड ऑफ गोवा हेजेर सिलेक्शन करून हें दिलां. इट्स अ प्रायड मोमेंट फॉर माय कंपनी केम इंडस्ट्री. आनी असोच तुमचो आदर मेळलो जाल्यार आमी आनीक सस्टेनेबिलिटी डेव्हलपमेंट जे काम करता तितून आमकां काम करपाक आनीक उमेद येतली. एंड थँक्यू व्हेरी मच मॅम. दिस इज वन ऑफ द बेस्ट अवॉर्ड्स दॅट हॅव गॉट. फंक्शन एकदम बरें जाल्लेलें, वेल ऑर्गनायज. हे 3 वर्सान कोविडाच्या प्रमाणान म्हाका खूब अवॉर्ड्स मेळ्ळे रिलेटेड टू सोशल वर्क इन पब्लीक सेक्टर. पण हो अवॉर्ड खूब बरो आसा. आय एन्जॉय टेकिंग दीस अवॉर्ड आनी सगळे स्टाफ बीन सगळे कोऑपरेटीव बीन म्हाका खूब बरें दिसलें. एंड थँक्स टू गोमंतक एंड सकाळ ग्रुप फॉर रेकॉग्नायझींग आवर एफर्ट्स. सर्वप्रथम गोमंतक आनी सकाळ समूहाचे आभार मानता की तांणी हो अत्यंत एक उत्कृश्ट प्रकारे ब्रँड्स ऑफ गोवा हो समारंभ आयोजीत केल्लो. आनी ताका लागून जे तांणी बी स्तराचे जे बिझनस आसा, शैक्षणीक क्षेत्रांत जे लोक आसा, अदर फिल्डान सुद्दां जे लोक आसा तांचे जे सन्मान केला ताका लागून म्हाका खूब बरें दिसलें. आनी इतलो बरो समारंभ तांणी आयोजीत केलो तो खूब बऱ्या प्रकारे आयोजीत जाल्लो आसा. एकदम बरें आसा, फर्स्ट क्लास सामकें. आनी अशेंच हेंचे उपक्रम चालू दवरपाक गोमंतक खरेंच गोमंतक धन्यवाद दिवपाचो. खरेंच गोवा एक सामको जुन्यान जुनो आमचो पेपर गोमंतक एक गोंयांत सामको ब्रँड आसलो न्हू तो तसोच फुडें चालू दवरपाचो आनी तुमी हें करपाचो फुडें दवरपाचो. इतकी मेरेन सांगूंक शकता तुमकां. म्हाका खूब बरें दिसता हो अवॉर्ड मेळ्ळा बद्दल. आनी हो हांव डेडिकेट करता म्हज्या फॅमिलीक आनी तशेंच म्हजे जे कस्टमर्स आसा, म्हजे वेल विशर्स आसा तांकां हांव डेडिकेट करता. बहुत ही खुशी हुई है इस अवार्ड को लेकर. ये अवार्ड दिखाता है कि जो है नेस्ले जो एक ट्रस्ट बनाने की नेस्ले कोशिश कर रही है वो कोशिश बिल्कुल सफल हुई है. हम 26 साल से गोवा में हैं एंड इस अवार्ड को लेकर हम बहुत खुश हैं. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रेच्युलेशन्स टू गोमंतक बिकॉज अवॉर्ड कोणाक दिवचो जाल्यार फर्स्ट अवॉर्ड गोमंतकाक वचपाक जाय हें स्वता म्हाका दिसता. पूण आज म्हाका तें खंय तरी चुकलें. गोमंतकाचें फेलिसिटेशनूय आज जावं जाय आशिल्लें. बट येस नेस्लेक हो अवॉर्ड मेळिल्ल्या बद्दल खूब बरें दिसता. कारण आमी हांगा 94तल्यान आसात आनी ही फॅक्ट्री जी हांगा सुरू जाल्ली आसा हो ब्रँड स्पेसिफिकली आसा तो किटकॅटाक दिल्लो आसा. सो किटकॅट ही ब्रँड जी आसा ती ब्रँडाचो 9वी फॅक्ट्री वर्ल्डान ही गोंयान फोंड्यान लागली उसगांवान. आनी हो एक गोंयकाराकूय एक मोठो प्रावड मुवमेंट. कारण असो एक इंटरनॅशनल ब्रँड हांगा येवन ती कंटिन्युअस लास्ट 26-27 वर्सां हांगा फंक्शनींग करता विदावट एनी इश्यूज. आनी वी रियली थँक गव्हर्मेंट ऑल्सो एंड द ऑथॉरिटीज फॉर ऑल सपोर्ट दॅट दे हॅव एक्सटेंडेड टू ऑफ आवर फॅक्ट्रीज इन गोवा.